हळू सावकाश सावकाश धडपडा नको जागेल शाप कंदील झालो काय कळणार नाही आज जोडीदार गावले मनाक लागले वायच घे घेता घेता शाप कंट्रोल झाला शाप काय कळणार नाही माझी एक सवय आहे होता वयपर्यंत आपल्या पद्धती घ्यायची नाही आणि कोण त्याला गाव लोकांमध्ये पाठी बघायचा नाही हे लावायचा पडा घाला तरी त्याला दार बन वाचलेचा दार बन ह्याला किती बावडी लागले पटला दार बंद रावला तरी त्याला पण फुलला दार काय आमचा उघडा ठेव ऐकायचा नाही फुलला उघडा गेले वाटे व्हायला गेल कोणतरी येणार जाणार असतलो पाणी उदाक मागतलो विचारपूस करून घेतलो उघडा ठेवलो गो पण नाही ऐकायचा नाही कधी गो बाहेर जाता आणि कधी दारा बंद करून शेजारीकडे आले शेजारीकडे गेले ह्या शेजारीकडे फुतो ह्याच्या शेजारीकडे फुतो आणि माझ्या मला करता फुतो नाका लागले लाडा ताक मारू बाई लाडाची बाहेर जाण्याची वाटला उंटा नाही वासन देऊ ना वाया तरच दार उघडल्यानंतर नाही तर नाही का धरू फाटल्या गावात कसलो फणस पडलो की का एकच होतो फणसर जो घरातलो बरंच पडलो मोठी सगळं बाहेर गेलो तो इरगाळलेलो फणस ह्यात टिकलो काय केलं आज लय टिकलो किती दिवस फणसर टेक धरतलो उठा काय त्या बाबती आपले संस्कार करतलो उठा बघू गिऱ्या मारलं काय काय डोळ्यात मारलं
लगीन उठा कोण घेऊ सांगता की कसली मारून द्या गुरकार मरणाची गाणी का काय झालं? कसे दिवस करतले वाक्यावर काय म्हणजे? झालं? वाचल्या झाला काय कंटाळलोय लगीन झाल्यापासून कंटाळलोय आणि बसलोय लगीन करून इथे इथे मध्ये इथे तेव्हा लग्नाच्या एक मोठा मोठा सांगलेली वासू व्हायचा असा मोठा वासू व्हायचा तसा मोठा लगीन करून इलय बघते तर तुमचा कायच मोठा नाही मग कटला संसार करतलस लगीन जमला लगीन जमला तेव्हा येऊन बघू घरा होता वासुदा खाना का मोठा आता घर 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 घराचाच मी सांगते आणखी कसा आणखी काय आहे तुमच्याकडे या दोन पाक्याचा घर पुढल्या पाक्या खाय काय लावलास करा पाटला पाक्या तुमचा गळगळता तुमकाच माहिती नाही आहे. वाचले फुडला बागेत मारावा समजलं आजकाल कोण फुडलाच बघता पाटला कोण बघितला सगळ्याचा. फुडला बरावा हे सोन्यानं वाट लावलेलं माझ्या संसाराची. माझ्या दारियेचा बोलायचा नाही किती बोलायचं नाही माझ्या दारियेचा बोलायचा नाही दारू मी किती घालतोय किती आहे? किती घालतोय वाचले तुझ्या माझा लगीन झाला साधारण आवाजात किती जण लग्न आले झाली बऱ्याच जणांची तुमचा काय करूचा काय करू त्या व त्यांच्या घरात वर्षाच्या आधी पाळणा आणलाय तुझ्या माझ्या लग्नात इतकी वर्षा आली आमच्या घरात काय अजून काय नाही कसं हरताला समजलं काय नाही